नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज पण आम्ही शेतात दिलो काम करू. आम्ही तरव काढतो आज आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता ताईला तरव काढू गोळ्यावरून. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. ताई तरव लाव गेलेला काढता आणि ताई मग आयफोन घेऊन द्यायचा बोला होता, एकदा हेल्मेट घेऊन द्यायचा बोला होता. तर ताई हाच असा दाखिले ना अजून देऊ ना अजून मग देऊ नाही हा. तर असं दे आता आपली शेतातली कामं करूया नंतर कधीतरी बघूया स्वप्न पूर्ण करूचा. आई कसं वाटतं? कसं वाटतं? आज मी तरोला चालू केल्यावर किती दिवस झाले? 8 एक दिवस झाले आणि त्याच्यानंतर आज मी पहिल्यांदा येईल तरो काढू. चला आईसोबत आणि थोडंसं तरो वगैरे काढू लागूया. मंडळी आमचं आता तर थोडंसं काढून झालं आणि आता आम्ही चलो लावणी लाव. पाऊस कमी आहे थोडंसं म्हणा लावणी लाव घेतो. संध्याकाळच्या वेळेन परत तर काढूच आणि लावणी पण करूची. तर आता जाऊया लावणी करूया. माझा आज पहिला दिवस आहे लावणी जाऊचो. तर चला बघूया कशी लावणी होता ती. मंडळी एक कोपरं तर आपलं लावून झालं आणि दुसऱ्या कोपऱ्याचं चिखल होऊ नाही. हे बघा लाईतच शेवटतो. तर दुसऱ्या कोपऱ्याचं चिखल होईपर्यंत वाट बघूया. यासाठी काकाने तर काढतो खाली. पाऊस भरलो पुरो. मंडळी आताचं तर काम झालेलं असं आणि मी आता चालले कपडे धुक होळावर आमच्या. आणि आता दुपारनंतर परत एकदा लावणी असते. आता आपण संध्याकाळी डायरेक्ट जाऊया शेतात. तर आता जेवूया वगैरे आणि डायरेक्ट संध्याकाळी जाऊया. तर चला. मंडळी आता जेवण वगैरे झोपान आणि परत एकदा तरव्या दिलो. आता काय लावणी नाही आमचं तरवच काढूचा थोडंसं. ताई बघा वाकान बघता आई तरव काढून देतात. आता पेंढी हे बांधता आणि मी आता थोडं थोडं काढू लागता आईसोबत. आणि चला ठीक ताई असा तुका रेनकोट मध्ये कम्फर्टेबल वाटतं? बुजगाव ना. मंडळी मी घातलंय कागद आणि माका वाटतं कम्फर्टेबल आहे कागदात. आणि त्यासाठी मामाचं झील ट्रॅक्टर धरता. बघा इकडे यासाठी आई असं कागद घालू. पाऊस वाय गेलो नाही गेलो ना. पहिली लोक गाणी म्हणत तरवळ काढताना. आता कोणा घेतलं गाणी जुनी लोक
जुनी लोक होती ती गाणी म्हणत मस्त. तरी पण आपल्या जनरेशनला तर रोड काढूची हौसा ही साधी गोष्ट नाही. ह्याच्या पुढचं आपण सांगू शकणार ना. मंडळी खूप मोठं पाऊस येत आहे या साईडने काळोख करून. हो बघा, इलो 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 पाऊस इलो पाऊस इलो पाऊस इलो. मंडई आमचं हे कोपरं काढून झालेलं असं ना. आता आपल्याला पेंडी काढूचे असतात बाहेर कोपऱ्याच्या. आणि आई आणि दुसऱ्या कोपऱ्यात गेले तर काढू. तर आपण पटपट पेंडी काढून घेऊया. तू येतं काढू? बरं. हे बघा, आई आणि दुसऱ्या कोपऱ्यात गेली आहेत काढू. हे 2 कोपरे असत आणि आता मग इकडची पेंडी काढूची असत. हे